मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांमुळे अपघातांची मालिका सुरूच असून आज पहाटे कुडाळ पंढूर येथे एका मालवाहू ट्रकचा अपघात होता थोडक्यात वाचला। खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात चालकाचे नियंत्रण सुटल्यानं ट्रक थेट रस्त्याच्या दुभाजकावरती जाऊन आदळला। सुदैवानं ट्रक दुभाजकाच्या पलीकडे गेला नाही, अन्यथा मोठा अपघात होण्याची शक्यता होती। स्थानिक वाहन चालकांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या मुंबई गोवा महामार्गाची अवस्था अत्यंत खराब झाली आहे। विशेषतः कुडाळ पंढूर परिसरात रस्त्यावरती ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत। याच खड्ड्यांमुळे अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत। आज पहाटे एक मालवाहू ट्रक गोव्याच्या दिशेने जात असताना खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ट्रक थेट दुभाजकावरती जाऊन थांबला। या घटनेनंतर महामार्ग प्रशासनावरती पुन्हा एकदा टीकेची झोड उठली आहे। वाहन चालकांकडून सातत्याने खड्डे लवकरात लवकर बुजवण्याची मागणी होत आहे। खराब रस्त्यांमुळे प्रवासाला विलंब लागत असून अपघाताचा धोकाही वाढलाय। प्रशासनानं याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।